Now today we have to see capacitors in series. ज्या पद्धतीने आपण रेजिस्टर्स सिरीजमध्ये कनेक्ट करत होतो त्या पद्धतीने आपल्याला आज बघायचं आहे कॅपॅसिटर इन सिरीज. सपोज 3 कॅपॅसिटर्स C1, C2, C3 कनेक्टेड वन आफ्टर अनदर. म्हणजे बघा C1चा पॉझिटिव्ह निगेटिव्ह, C1चा निगेटिव्ह C2च्या पॉझिटिव्हला कनेक्ट केलेलं आहे या पद्धतीने, आणि ह्या तिघांना आपण व्होल्टेज अप्लाय केलेलं आहे V. मग आता होतं काय, ज्या पद्धतीने आपण 3 रेजिस्टर्स कनेक्ट करतो R1, R2, R3, त्यामध्ये सेम करंट फ्लो होतो, त्याच पद्धतीने इथं प्रत्येक कॅपॅसिटरमधून सेम चार्ज फ्लो होणार आहे. फक्त प्रत्येकाच्या ॲक्रॉस असलेलं जे पोटेन्शियल डिफरन्स आहे हे डिफरंट असणार आहे. सो पोटेन्शियल डिफरन्स ॲक्रॉस C1 इज V1, C2 इज V2 अँड C3 इज V3. त्याचप्रमाणे ह्या C1, C2, C3चा जो इफेक्टिव्ह कॅपॅसिटन्स आहे, ज्याला इक्विव्हॅलंट कॅपॅसिटन्स म्हणूया, म्हणजे हे 3 कॅपॅसिटर कनेक्ट करण्याच्या ऐवजी जर आपण एकच कॅपॅसिटर कनेक्ट केला तर निश्चितच सर्किटची जी लेंथ आहे ती कमी होणार आहे, आणि म्हणून हा आपल्याला C इक्विव्हॅलंट हा फाइंड आउट करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने फाइंड आउट करायचा, तर जेव्हा आपण व्होल्टेज अप्लाय करतो त्यावेळेस ह्या प्रत्येक कॅपॅसिटरमधून फ्लो होणारा जो चार्ज आहे हा काय असतो, सेम असतो. आणि मागच्या याच्यामध्ये बघितलं तुम्ही रिलेशन, काय बघितलं की C इज इक्वल टू Q अपॉन V, आणि देअरफॉर Q इज इक्वल टू काय येणार, CV. सो Q इज इक्वल टू C1 V1, म्हणजे फर्स्ट कॅपॅसिटरमधून फ्लो होणारा चार्ज C1 V1, C2 V2 आणि C3 V3. लक्षात घ्या, तिघांमधून फ्लो होणारा चार्ज सेम आहे, फक्त काय डिफरन्स झालेला आहे, त्याचा कॅपॅसिटन्स आणि व्होल्टेज चेंज झालेलं आहे. सो V1 इज इक्वल टू Q बाय C1, V2 इज इक्वल टू Q बाय C2 अँड V3 इज इक्वल टू Q बाय C3. नेक्स्ट काय म्हटलेलं आहे, इन इक्विव्हॅलंट कॅपॅसिटर द ॲटम्स in the equivalent capacitor also store the same charge when applied with same voltage, then it is obvious that. मग आता जसं इथं प्रत्येकामध्ये हे इक्विव्हॅलन्स व्होल्टेज, आता हे कसं आहे, तर C इक्विव्हॅलन्स इज इक्वल टू काय येणार, Q बाय V. जसं इथं आता प्रत्येकामध्ये V1, V2, V3 आलेले आहे. जो इक्विव्हॅलंट कॅपॅसिटर आहे या तिघांमध्ये जे व्होल्टेज असणार आहे हे तिघांची काय असणार आहे, सम. सो C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू आपण काय म्हणणार आहे, Q बाय V, वेअर V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3. मग आता V इज इक्वल टू काय फॉर्म्युला आहे, Q बाय C, हा V इकडे गेला, Q बाय C इक्विव्हॅलंट. सो Q अपॉन C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू, मग V1 काय येणार आहे, V1ची व्हॅल्यू बघा, Q बाय C1 प्लस Q बाय C2, V3 इज Q बाय C3. दोन्ही साईडचा आपण Q जर कॉमन काढला तर आपल्याला काय रिलेशन मिळणार आहे, 1 अपॉन C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू 1 अपॉन C1 प्लस 1 अपॉन C2 प्लस 1 अपॉन C3. मीन्स इफ 3 कॅपॅसिटर्स इज कनेक्टेड इन सिरीज, then equivalent capacitor is the reciprocal of the sum of the 3 कॅपॅसिटर. जो इक्विव्हॅलंट कॅपॅसिटर आहे हा या तिन्ही कॅपॅसिटरचा आपण ज्याला म्हणतो ना रेसिप्रोकल हा मिळत असतो. सपोज N कॅपॅसिटर जर कनेक्ट केले तर 1 अपॉन C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू 1 अपॉन C1 प्लस 1 अपॉन C2 प्लस डॉट डॉट 1 अपॉन Cn. आता याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं काय बघा, फॉर ऑल द कॅपॅसिटर इन सिरीज द चार्ज ऑन ऑल ऑफ देम इज ऑलवेज सेम. म्हणजे बघा इथं तिन्ही कॅपॅसिटरमधून फ्लो होणारा चार्ज हा कसा असतो, सेम, बट द व्होल्टेज अक्रॉस देम इज डिफरंट. परंतु तिघांमधलं व्होल्टेज हे मात्र कसं आहे, डिफरंट असतं. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. द स्मॉलेस्ट कॅपॅसिटर हॅज द लार्जेस्ट ऑफ द व्होल्टेज अक्रॉस इट अँड C इक्विव्हॅलंट इज अ लेसर दॅन एनी ऑफ द कॅपॅसिटर इन द सिरीज रिंग. आता यामध्ये जो 2 गोष्टी सांगितल्या की ज्या कॅपॅसिटरचा कॅपॅसिटन्स हा स्मॉलेस्ट असेल, द स्मॉलेस्ट कॅपॅसिटर हॅज अ लार्जेस्ट ऑफ व्होल्टेज. स्मॉलेस्ट कॅपॅसिटर असेल तर त्याचा व्होल्टेज लार्जेस्ट असणार आहे, आणि जो आपण इक्विव्हॅलंट रेजिस्टर्स काढला इट इज लेस दॅन एनी ऑफ द कॅपॅसिटर इन सिरीज. आपला इक्विव्हॅलन्स रेजिस्टर्स हा C1पेक्षा त्याची व्हॅल्यू स्मॉल असणार आहे, C2पेक्षा स्मॉल असणार आहे, आणि C3 सुद्धा स्मॉल असणार आहे.
मग आता इथं त्यांनी एक सांगितलेलं आहे बघा, फॉर टू कॅपॅसिटर इन सिरीज, जर दोन कॅपॅसिटर सिरीजमध्ये असेल आणि ते इक्वेशन तुम्हाला सॉल्व करायचं आहे, तर आपल्याला हा फॉर्म्युला आहे बघा, 1/C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 क्रॉस मल्टिप्लिकेशन C1 प्लस C2/C1 आणि याचा रेसिप्रोकल घेतला तर C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू C1 प्लस C1 C2 प्लस C2. ह्या पद्धतीने आपल्याला सॉल्व करता येईल. पुढचा पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला, तो म्हणजे कॅपॅसिटर्स इन पॅरलल. नाव सपोज 3 capacitors C1, C2, C3, these 3 capacitors are connected in parallel. यामध्ये बघा सगळ्यांचा पॉझिटिव्ह एका टर्मिनलला कनेक्टेड आहे, सगळ्यांचा निगेटिव्ह सुद्धा एका टर्मिनलला कनेक्टेड आहे आणि त्यांच्या अक्रॉस आपण हा व्होल्टेज सोर्स अप्लाय केलेला आहे. परंतु बघा इथं C1 मधून फ्लो होणारा जो चार्ज येतो असणार आहे Q1, C2 मधून फ्लो होणारा चार्ज आहे Q2 आणि C3 मधून फ्लो होणारा चार्ज आहे Q3. मग आता जर कॅपॅसिटर आपण पॅरलल कनेक्ट केले तर त्यांचा इक्विव्हॅलंट म्हणजे 3 कॅपॅसिटर कनेक्ट करण्याच्या ऐवजी ह्या तिघांचा जो एकत्रित परिणाम आहे तो एकाच कॅपॅसिटरमध्ये जर झाला तर चांगलं होईल, आपली सर्किटची लेंथ कमी होणार आहे. म्हणून C इक्विव्हॅलंट आपल्याला काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं आहे. इथं म्हटलं आहे बघा, वेन कॅपॅसिटर्स आर इन पॅरलल द सेम व्होल्टेज एक्झिस्ट अक्रॉस देम बट चार्जेस आर डिफरंट. प्रत्येकामध्ये फ्लो होणारं व्होल्टेज हे कसं असणार आहे, सेम असणार आहे. मग आपल्याला माहिती आहे C इज इक्वल टू Q/V, त्यावरून Q1, आता यामध्ये फ्लो होणारा चार्ज आहे Q1, ह्या कॅपॅसिटरचा कॅपॅसिटन्स आहे C1 आणि याच्या अक्रॉसचं व्होल्टेज काय आहे V. सो Q1 इज इक्वल टू C1V. त्याचप्रमाणे सेकंड कॅपॅसिटर Q2 इज इक्वल टू C2V आणि Q3 इज इक्वल टू C3V. हां, आपल्याला बघायचं आहे बघा, सो टोटल चार्ज स्टोर्ड बाय पॅरलल ऑफ बँक ऑफ कॅपॅसिटर Q इज गिवन बाय, म्हणजे C इक्विव्हॅलंटमध्ये किती कॅपॅसिटरचा चार्ज स्टोअर असणार आहे. सो Q इज इक्वल टू Q1 प्लस Q2 प्लस Q3. Q1 इज C1V, Q2 C2V, Q3 C3V. आपण काय केलं, याच्यामधून V कॉमन काढला तर C1 प्लस C2 प्लस C3 इन ब्रॅकेट V. अँड इक्विव्हॅलंट कॅपॅसिटर विच स्टोअर्स द सेम चार्ज Q. आपण इक्विव्हॅलंट कॅपॅसिटर घेतला की ज्याच्यामध्ये हा Q चार्ज काय होणार आहे, स्टोअर होणार आहे. सो Q इज इक्वल टू C इक्विव्हॅलंट, म्हणजेच इथं Qच्या ठिकाणी C इक्विव्हॅलंट टाकला तर C1 प्लस C2 प्लस C3 आणि ह्या दोन्ही साईडचा VV काय होणार आहे, कॅन्सल. आणि म्हणून हा आपला फॉर्म्युला आहे, C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू C1 प्लस C2 प्लस C3 फॉर N कॅपॅसिटर्स इन पॅरलल. सपोज N कॅपॅसिटर पॅरललमध्ये असेल तर C इक्विव्हॅलंट येणार आहे C1 प्लस C2 प्लस C3 डॉट डॉट CN. आता यावरच आधारित आपल्याला काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, ते आपण एक्झाम्पल्स घेऊया. फॉर द सर्किट शोन बिलो फाइंड द पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस अँड चार्ज ऑन इच कॅपॅसिटर. आपण बघा इथं बॅटरी अप्लाय केलेली आहे 120 व्होल्टची, एक C1 कॅपॅसिटर आहे आणि C2 आणि C3 कॅपॅसिटर हे पॅरललमध्ये. तर सर्वात अगोदर हा जे पॅरलल कॉम्बिनेशन आहे याचा एक कॅपॅसिटन्स काढूया आणि मग हे जे दोन कॅपॅसिटर येतील ते सिरीजमध्ये येणार आहे. मग आता बघा कॅपॅसिटन्स बिटवीन B अँड C. आता ज्यावेळेस पॅरलल कॉम्बिनेशन आहे, पॅरलल कॉम्बिनेशनमध्ये आपण काय करतो, C इक्विव्हॅलंट त्यांची सम करतो आणि म्हणून त्याचा कॅपॅसिटन्स काय येणार, 4 प्लस 5 इज इक्वल टू 9 मायक्रो फॅरेडे. म्हणजे बघा आता C1 3 मायक्रो फॅरेडे आणि ह्या दोघांचा जो एकत्रित कॅपॅसिटन्स आलेला आहे, सपोज हा आलेला आहे 9 मायक्रो फॅरेडे. आता हे दोघं कशामध्ये आले, सिरीजमध्ये आले. सिरीजमध्ये आले का रेसिप्रोकल करतो आणि रेसिप्रोकलचा तुम्ही फॉर्म्युला आता बघितलेला आहे बघा मागच्या पेजवर, गेला हां, या इथं तो फॉर्म्युला दिलेला आहे बघा, C इक्विव्हॅलंट टू कॅपॅसिटरमध्ये C1 C2 अपॉन C1 प्लस C2. तर हा फॉर्म्युला इथं ॲप्लाय करायचा आहे. C1 C2 मीन्स 3 × 9 अपॉन 3 प्लस 9. सो 27/12 म्हणजे तो येणार 2.25 मायक्रो फॅरेडे. ह्या दोघांचं सिरीज कॉम्बिनेशन. पुढे आपल्याला विचारलं चार्ज Q इज इक्वल टू काय असतो, C इक्विव्हॅलंट इंटू V. C इक्विव्हॅलंट मिळालेला आपल्याला 2.25 आणि इथं व्होल्टेज अप्लाय केलेलं 120, म्हणजेच तो मिळालेला आपल्याला 270 मायक्रो कुलम. आता
Q1 इज इक्वल टू Q इंटू C1 V1. आता याच्यामधलं पहिल्या याच्यामधलं व्होल्टेज काढायचं आपल्याला. सो V1 इज इक्वल टू काय येणार Q/C1. आता टोटल चार्ज किती आले 270 आणि याचा कॅपॅसिटन्स आहे 3 आणि म्हणून इथं C1च्या ॲक्रॉसचं व्होल्टेज येणार आहे 90 व्होल्ट. आपलं टोटल व्होल्टेज किती आहे 120मधून 90 गेलं तर V2च्या ॲक्रॉस किती येणार आहे 30 व्होल्ट. तर अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. पुढचा दिलेला आहे बघा, 2 कॅपॅसिटर C1 C2 कनेक्टेड इन सिरीज आर सप्लाइड बाय 120 व्होल्ट DC. बघा 2 कॅपॅसिटरला 120 व्होल्ट DC. द पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस C1 C2 ॲज शोन इन बिल. C1च्या अक्रॉस पोटेन्शियल ड्रॉप आहे 48 व्होल्ट, C2च्या अक्रॉस 72. इफ कॅपॅसिटन्स ऑफ 2 मायक्रोफॅरेडे इज कनेक्टेड पॅरलल टू C2. आपण समजा C2ला आता बघा सर्किटमध्ये चेंज केलेलं आहे की C2ला आपण एक 2 मायक्रोफॅरेडेचा कॅपॅसिटर पॅरलल कनेक्ट केलेला आहे. इट इज फाउंड दॅट पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस C1 इन्क्रीजेस टू 96 व्होल्ट. असं जर केलं की हा C2ला 2 मायक्रोफॅरेडेचा कॅपॅसिटर पॅरलल टाकला तर C1च्या अक्रॉसचं जे व्होल्टेज आहे हे डबल झालेलं आहे बघा 96 व्होल्ट झालेलं आहे. डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ C1 C2. तर C1 C2ची व्हॅल्यू ही काय असेल हे आपल्याला बघायचं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा हा फर्स्ट एक्सपेरिमेंट केला, त्याचं व्होल्टेज कॅल्क्युलेट केलेलं आहे. नंतर आपण C2ला 2 मायक्रोफॅरेडेचा पॅरलल कॅपॅसिटर लावला तेव्हा व्होल्टेज चेंज झालेलं आहे. तर C1 C2ची व्हॅल्यू काय असेल हे आपल्याला फाइंड आउट करायची. इथं म्हटलं बघा, लेट कॅपॅसिटर C1 अँड C2 इन मायक्रोफॅरेडे इन सिरीज सर्किट. सिरीजमध्ये काय असतो, दोघांमध्ये फ्लो होणारा चार्ज सेम असतो. सो Q इज इक्वल टू C1V1 इक्वल टू C2V2. आणि म्हणून इथं C1/C2 इज इक्वल टू V2/V1. मग C1/C2 तर इथे बघा फर्स्ट याच्यामध्ये C1च्या ॲक्रॉस C1/C2 इज इक्वल टू V2/V1. म्हणजे बघा C2 इकडे झाला V2V1. मग C2च्या ॲक्रॉसचं व्होल्टेज होतं 72 आणि याच्या ॲक्रॉस V1 होतं 48. तर हा जो रेशो आहे हा आपल्याला 3/2 मिळाला. सो C2 इकडे मल्टिप्लाय झाला. सो C1 इज इक्वल टू 3/2 C2. हे फर्स्ट इक्वेशन मिळालं. वेन 2 मायक्रोफॅरेडे इज कनेक्टेड इन पॅरलल टू C2. C2ला 2 मायक्रोफॅरेडे पॅरलल कनेक्ट केला. मग तुम्हाला माहिती आहे पॅरललमध्ये ह्या दोघांचं काय होते, ॲडिशन होते. म्हणजे त्याचा इक्विव्हॅलंट कॅपॅसिटन्स काय येणार 2 + C2 मायक्रोफॅरेडे. आणि हा 2 + C2 हा C1शी कशामध्ये येणार, सिरीजमध्ये येणार. मग C2 2 + C2 इंटू V2 आपल्याला माहिती आहे Q इज इक्वल टू C1V1. तसंच Q इज इक्वल टू C2V2. दोघांमध्ये चार्ज सेम आहे ना. सो C2 + 2V2 इक्वल टू C1V1. कारण हे दोघं पण आता सिरीजमध्ये सेम चार्ज फ्लो होणार आहे. मग बघा C2 + 2 इंटू V2. आता याच्या ॲक्रॉसचं जे व्होल्टेज आहे 24 आहे. C1 आपल्याला माहीत नाही, परंतु C1ची व्हॅल्यू बघा काय आहे 3/2 इंटू C2. सो 3/2 इंटू C2. आणि V1 जे आहे त्याच्या ॲक्रॉसचं व्होल्टेज ते आहे 96. मग आता इथं 24 C2 24 टू द 48. इथं हे 2ने 96ला डिवाईड करून हे आलं 144 C2. हा 24 C2 इकडे जर मायनस झाला तर 120 C2 इक्वल टू 48. हा 120 डिवाईड झाला तर C2ची व्हॅल्यू येणार आहे 0.4 मायक्रोफॅरेडे. म्हणजे C2 मिळाला. C1ची व्हॅल्यू काय आहे 3/2 C2. सो 3/2 म्हणजेच 1.5 आणि C2 मिळालेला 0.4 म्हणजे C1 कॅपॅसिटर येणार आहे 0.6 मायक्रोफॅरेडे. पुढचं बघा, 2 कॅपॅसिटर्स आर कनेक्टेड इन पॅरलल हॅव्हिंग इक्विव्हॅलन्स कॅपॅसिटन्स ऑफ 10 मायक्रोफॅरेडे. आपल्याला इक्विव्हॅलन्स कॅपॅसिटन्स दिलेलं आहे. वाईल सेम कॅपॅसिटर्स वेन कनेक्टेड इन सिरीज. तेच कॅपॅसिटर जर सिरीजमध्ये कनेक्टेड केले, इक्विव्हॅलंट कॅपॅसिटन्स ऑफ 2 मायक्रोफॅरेडे हा येतो. फाइंड द व्हॅल्यू ऑफ 2 कॅपॅसिटर. तर ते 2 कॅपॅसिटर काय.
आता कॅपॅसिटर इन पॅरलल तुम्हाला माहिती आहे सी इक्विव्हॅलंट काय असतो पॅरललमध्ये C1 प्लस C2. लक्ष द्या रेजिस्टन्स आणि कॅपॅसिटर याच्यामध्ये इक्वेशन चेंज झालेली. सिरीज रेजिस्टरमध्ये ॲडिशन घेतो, इथं पॅरललमध्ये कॅपॅसिटरची ॲडिशन आहे. सो C1 प्लस C2 इज 10 मायक्रोफॅरेड आहे आणि कॅपॅसिटर इन सिरीज सो सी इक्विव्हॅलंट इज इक्वल टू C1 C2 अपॉन C1 प्लस C2 हा आहे 2 मायक्रोफॅरेड आहे. ओके फ्रॉम 1 C2 इज इक्वल टू आता हा C2 C1 तिकडे काय होणार आहे मायनस C2 इज इक्वल टू 10 इंटू 10⁻⁻6 हा मायक्रोफॅरेड आहे, त्याचं फॅरेडेत केलेलं आहे मायनस C1 आणि यूजिंग इन 2.174 म्हणजे आता ही व्हॅल्यू याच्यामध्ये टाकायची बघा. मी इथं बघा हा C1 C2ची व्हॅल्यू घेतली 10 इंटू 10⁻⁻6 मायनस C1 अपॉन C1 प्लस C2. ओके C1 प्लस C2ची व्हॅल्यू किती आहे 10 मायक्रोफॅरेड आहे म्हणजे 10 इंटू 10⁻⁻6 इज इक्वल टू सी इक्विव्हॅलंट हा किती आहे 2 मायक्रोफॅरेड आहे. सो 2 इंटू 10⁻⁻6 बरोबर आहे. आता इथं बघा C1 इंटू C1 स्क्वेअर नंतर हा C1 इकडं मायनस याला मल्टिप्लाय होईल म्हणजेच मायनस 10 इंटू 10⁻⁻6 C1. ओके हा याला मल्टिप्लाय झाला 10 टू जा 20 10⁻⁻12 तर इकडे घेतला इक्वल टू आपण काय घेतलं 0 घेतलं. म्हणजे हे जर बघितलं तर आपल्याला एक प्रकारे क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालं A² मायनस 2AB प्लस B² या फॉर्ममध्ये आणि यामध्ये मग C1ची व्हॅल्यू आपण ही कॅल्क्युलेट केलेली 7.236 मायक्रोफॅरेड आहे. C2 हा आलेला आहे किंवा C1 C2 ह्या पद्धतीने ही व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. नंतर पुढे बघा 2 कॅपॅसिटर्स ऑफ 50 मायक्रोफॅरेडे ईच आर कनेक्टेड इन पॅरलल. बघा हे पॅरललमध्ये कनेक्टेड केले विथ ईच अदर अँड दिस कॉम्बिनेशन इज कनेक्टेड इन सिरीज विथ 2 कॅपॅसिटर 80 मायक्रोफॅरेडे आणि 40. हे दोघं पॅरललमध्ये आणि हे सिरीजमध्ये. कॅल्क्युलेट इक्विव्हॅलंट कॅपॅसिटन्स. आता नेहमी लक्षात घ्या ज्यावेळेस पॅरलल असेल तर आपण यांची काय करतो ॲडिशन. मग आता ह्या C1 कॅपॅसिटन्स तर यांची ॲडिशन 50 प्लस 50 ही काय झाली 100 मायक्रोफॅरेडे. C2 आहे 80 मायक्रोफॅरेडे आणि C3 हा 40 मायक्रोफॅरेडे. ओके आता 3 कॅपॅसिटर जेव्हा सिरीजमध्ये असतात तेव्हा त्यांचं आपण काय घेतो रेसिप्रोकल. सो 1/C इक्विव्हॅलंट इज इक्वल टू 1/C1 मीन्स 100 मायक्रोफॅरेडे तर 10⁻⁻6 इथं सुद्धा 1/80 इंटू 10⁻⁻6 प्लस 1/40 इंटू 10⁻⁻6 हेच किती मिळालं आपल्याला 47,500 आणि याचा रेसिप्रोकल घेतला तर सी इक्विव्हॅलंट काय येणार 21.0526 मायक्रोफॅरेड आहे. तर बघा हा सी इक्विव्हॅलंट हा तिघांपेक्षा सुद्धा काय आलेला आहे कमी आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सिरीज आणि पॅरललचे जे प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह करायचे.